दिंडोरी तालुक्याचे आमदार विधानसभा उपाध्यक्ष नरहरी चिरवळ यांनी आदिवासी समाजासाठी पुढाकार घेऊन पैसा भरतीसाठी किंवा आदिवासी समाजात धनगर समाजाला आरक्षण न देण्याबाबत मुंबई येथे आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाकडे बघून मंत्रालय समोर आंदोलन केले. त्याला पण काही कारण असल्याशिवाय आमदार नरहरी झिरवाळ यांनी टोकाचा पवित्रा उचलला आहे. ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आदिवासी समाजाची बाजू ऐकायला तयार नव्हते हे सगळ्यांनाच माहीत होते. तरी अनेक जनता म्हणते की नरहरी झिरवाळ हे सत्तेत असतानाही काहीच करू शकले नाही, आता निवडणुकीच्या वेळेस नाटक करतात. परंतु जनतेला हे समजत नाही की आपल्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच काही सदस्यांचं ऐकत नसल्यावर सरपंचाच्या विरोधात सदस्याला जावे लागते. तसेच नरहरी झिरवाळ यांनी मुख्यमंत्री ऐकत नसल्याने सरकारच्या विरोधात जाऊन आदिवासी समाजासाठी आंदोलन करून जीवाची पर्वा न करता मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर उडी मारून आदिवासी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्रातील अनेक आदिवासी जनता नरहरी झिरवाळ व इतर आदिवासी खासदार व आमदार यांचे आदिवासी जनता कायमच ऋणी किंवा आभारी आहे. कारण ज्या जनतेला आपल्या समाजाचा नेता आपल्या समाजासाठी जीवाची पर्वा न करता समाजासाठी लढत असतो तो नेता समाजातील जनतेला एक देवच असतो. सध्या आदिवासी समाजाची पैसा भरती अनेक दिवसांपासून रखडलेली होती. तसेच आदिवासी समाजात धनगर समाज आरक्षण मागत होते. या दोन्ही विषयांवर आमदार नरहरी झिरवाळ यांनी अतिशय कठोर निर्णय घेऊन जीवाची पर्वा न करता आदिवासी समाजासाठी सत्तेत असतानाही विरोध पत्करून आदिवासी समाजासाठी लढा देऊन आदिवासी समाजाच्या हितासाठी सरकारला माघार घेऊन पैसा भरती कंत्राट पद्धतीने का होईना भरती करण्यासाठी निर्णय देण्यास तयार केल्याने आदिवासी समाज हा आमदार नरहरी झिरवाळ यांच्याच पाठीमागे राहील. अनेक विरोधी जनता कितीही आमदार नरहरी झिरवाळ यांच्या विरोधात भाष्य केले असले तरी आदिवासी समाज हा आमदार नरहरी झिरवाळ यांच्याच पाठीमागे उभा राहणार आहे असे आदिवासी बांधवांनी सांगितले. नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.